तुमचं स्वागत करते। आज आपण नवीन प्रकारची रेसिपी बघणार आहोत, चटपटीत आणि एकदम खायला टेस्टी। आज आपण शेंगोळे करून बघणार आहोत। शेंगोळ्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, शेंगोळे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, कणिक घ्यायचं आहे। म्हणजे हे दोन्ही पीठ एकत्र करायचे आहेत। आपल्याला मोहनसाठी तेल घ्यायचं आहे, 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे। 1 चमचा पिठी साखर घ्यायची आहे आणि अर्धा चमचा लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि 1 वाटी कांदा, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घ्यायची आहे आणि 1 वाटी कोथिंबीर घ्यायची कापलेली। तर प्रथम आपण हे सगळं पीठ मिक्स करून घेऊया। छान एकजीव करून घ्यायचं आहे। त्यात आपण 3 ते 4 चमचे मी जे तेल घेतलेलं आहे याच्यात आपण मोहन टाकणार आहोत। तेलाचं मोहन घालायचं आहे। 4 चमचे तेल मी घेतलेलं आहे, अजून थोडंसं वरती टाकून देते, म्हणजे 5 चमचे तेल घ्यायचं आहे। मोहन घातल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। 5 चमचे तेल टाकायचं आहे, 5 टेबलस्पून। आता आपण याच्यात 1 वाटी जो कांदा आपण घेतलेला आहे तो टाकून द्यायचा आहे। त्याच्यानंतर ही कोथिंबीर टाकायची आहे, आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे 1 चमचा भरून आणि थोडीशी पिठी साखर आपण याच्यात टाकणार आहोत चवीला आणि थोडासा लिंबाचा रस। अर्धा चमचा याच्यात मी टाकलेला आहे लिंबाचा रस। आता आपण याच्यात 2 चमचे तिखट घालणार आहोत। लाल तिखट घालायचं आहे 2 चमचे, 1 चमचा धना-जिरा पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे। 1 चमचा मीठ टाकला आहे आणि अजून अर्धा चमचा घालते, 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे मी। आता हे आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे। हे सगळं मिक्स करायचं मिश्रण आणि मळून घ्यायचं। थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपण जसं पोळ्यांचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं। पीठ छान मळून झालेलं आहे। थोडंसं तेल लावायचं खाली ताटाला। ताट साफ करण्यासाठी थोडं कोरडं पीठ टाकूया। हे सगळं याला पुसून घ्यायचं आहे। कोरड्या पिठाने हे सगळं निघून जातं, हे छान काढून घ्यायचं असतं। मी स्टीलचा ट्रे घेतला आहे, त्याला तेलाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे। आता आपण याचे शेंगोळे बनवून घ्यायचे छान। तुम्ही याला काय म्हणता मला माहित नाही, पण आमच्याकडे याला शेंगोळे म्हणतात। असे तोडून हे असे ताटात ठेवायचे आहेत। अशा पद्धतीने लांब करायचं आहे। प्रथम आपण कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे, पाणी टाकून आपल्याला ते शेंगोळे कुकरमध्ये लावायचे आहे। आपण कुकरच्या
डब्यात टाकणार आहोत सगळे. अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. हे सर्व कुकरच्या डब्यात असे टाकायचे आहेत आणि कुकरमध्ये ठेवून द्यायचं आहे डबा. थोडंसं पाणी उकळायला लागलं की आपण त्याला झाकण लावू. हे पाणी छान गरम झालेलं आहे, आपण याला झाकण लावू. याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या छान. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. हा कुकर थंड झाल्यानंतर आपण याला उघडूया. आता आपण कुकर उघडूया. थंड झालेला आहे. कुकरमधून काढूया आपण. शेंगोळे खूप छान शिजून गेलेले आहेत. खूप मस्त शिजलेले आहेत. आपण शेंगोळे सगळे ताटात काढून घेऊया. शेंगोळे थंड होईपर्यंत कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झालेली आहे. याच्यात 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. पण याच्यात अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा तिखट घालायचं आहे, लाल तिखट. आणि हे शेंगोळे आपल्याला याच्यात टाकून द्यायचे आहेत फ्राय करायला. हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यात 1 वाटी पाणी घालायचं आहे. आता याला एक वाफ येऊ द्यायची परत. याच्यावर मी ताट झाकणार आहे आणि ह्या ताटात आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. साधारणतः 1 वाटी पाणी याच्यात टाकून द्यायचं आणि सिम हाय गॅसवर याला थोडंसं वाफ येऊ द्यायची आहे. 10 मिनिटं याला वाफ येऊ द्यायची आहे आपल्याला. 10 मिनिटांनी आपण याला बघूया. आपण त्यांना बघूया कसं झाले ते. हे थोडेसे चाळून द्यायचे आहेत आणि परत आपण याच्यावर झाकण ठेवू म्हणजे ते लुसलुशीत होतील छान. आपण परत बघूया. आता छान झालेले आहेत ते. वास खूप छान येतो आहे. खूप छान झालेले आहे. असे लुसलुशीतच झाले पाहिजे छान. आता आपण गॅस बंद करूया. त्याच्या आधी आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. त्याच्यात अर्धा चमचा लिंबाचा रस आहे तो टाकायचा आहे त्याच्यात आणि अर्धा चमचा पिठी साखर घालायची आहे त्याच्यात.
आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने शेंगोळे बनवायचे आहे. तुम्ही हे चहा सोबत खाल्ले तरी चालतील, सकाळी नाश्त्याला बनवले तरी चालतील. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. शेंगोळे खूपच छान झालेले आहे. तुम्ही करून बघा आणि तुमचे शेंगोळे कसे झाले हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे. तुम्हाला जर शेंगोळे नाश्त्याला करायचे असतील, पीठ रात्री भिजवून ठेवलं तरी चालेल, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि सकाळी उठून आपण ते करून नाश्त्याला बनवू शकतो. दुपारी टी टाईमच्या वेळेस जर आपल्याला खायचे असतील तर सकाळी आपलं सगळं काम आवरल्यानंतर जरी तुम्ही ते पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरी आपण ते 4 वाजता नाश्त्यासाठी बनवू शकतो. अशा पद्धतीने शेंगोळे बनवून घ्यायचे आहे आणि तुमचे कसे झाले हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं आहे. माझ्या पुढील नवीन रेसिपी ज्या येतील त्यामध्ये व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा आणि घंटेच्या निशाणावर क्लिक करा. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. नमस्कार.